आपण डिस्कस करतोय की कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ म्हणजे त्याची व्याप्ती केवढी आहे. मी दिवसाला कमीत कमी एक केस करते. रस्त्यावर एखाद्या माणसाने माझ्यावर वर्तणूक केली तर मी त्याला थोबाडीत मारू शकते, पण कामाच्या ठिकाणी थोबाडीत मारणं कठीण असतं. वर्बल सेक्शुअल हॅरसमेंट वॉज वन ऑफ द मोस्ट रिपोर्टेड बिहेवियर अंडर लॉ. लैंगिक सुखाची मागणी करणं. तर असं डायरेक्टली जाऊन खरं सांगते कोणी म्हणत नाही चला हॉटेलमध्ये चेक इन करूया. मग काय होतं, चल चहाला जाऊया, कॉफीला जाऊया, मूवीला जाऊया. हँड ऑन माउस, कॉमनेस्ट रिपोर्टेड बिहेवियर. म्हणजे मी काम करते, माझा सुपरवायझर मॅनेजर आला, तो माझ्या हातावर हात ठेवून बघतोय. आज मला विचारशील, डिजिटल सेक्शुअल हॅरसमेंट हॅज इन्क्रीज्ड ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. तुमच्या ऑफिस 22व्या मजल्यावर असेल, तिथे जाईपर्यंतचा सगळा जो प्रवास आहे तुमचा, तोही कामाच्या ठिकाणचाच मानला जातो. म्हणजे कॉमनेस्ट रिस्पॉन्स टू सेक्शुअल हॅरसमेंट प्रायव्हेट सेक्टरमध्ये विचारशील ना, तर जॉब सोडणं. का असं होतं पण? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज एका गंभीर विषयावर चर्चा करायला आली आहे स्नेहा खांडेकर. ती माझी बालमैत्रीण आहे, त्यामुळे तिला मी स्मिता असंच म्हणणार आहे. गेली 30 ते 35 वर्ष बऱ्याच सामाजिक उपक्रमांमध्ये ती कार्यरत आहे. पण आज ती आपल्याकडे आलेली आहे एका विषयावर बोलायला, तो आहे पॉश म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल हॅरेसमेंट. आणि बऱ्याच कॉर्पोरेट सेक्टरमध्ये ती एन्क्वायरीला जाते आणि तिने आज आपल्याला सेक्शुअल हॅरेसमेंट म्हणजे काय, आपण कंप्लेन कशी करावी किंवा कंपनी कोणती उपाययोजना करू शकते, या विषयावर खूप छान माहिती दिली. म्हणजे मला असं समजलं की महिलांनी आपल्या कामाच्या ठिकाणी किती सतर्क राहायला पाहिजे आणि आपली सुरक्षितता ही आपली जबाबदारी आहे. आणि जर असं काही झालं तर नक्कीच आपण आपला आवाज उठवला पाहिजे आणि तो आवाज ऐकला जाईल आणि शिक्षासुद्धा होईल. तर अशा प्रकारे हा एपिसोड अतिशय इंटरेस्टिंग झाला आहे आणि खूप रिअलिस्टिक पण आहे. तर चला बघूया आपण आता हा एपिसोड. हाय स्मिता, कशी आहेस? मस्त, म्हणजे तू कशी आहेस? मस्त. सर्व काहीमध्ये तुझं खूप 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 स्वागत आहे. थँक्यू, धन्यवाद. मला पण खूप बरं वाटलं आज इथे येऊन. आणि आपण ना नेहमी लग्न समारंभाला किंवा आपल्या शाळेच्या रियुनियनला भेटतो. पण आज तुझं जे खूप मोठं कार्यक्षेत्र आहे, आज तू महिलांच्या हक्काबाबत जे खूप मोठं कार्य करतेस, त्याच्याबद्दल आज मी तुला आपल्या पॉडकास्टमध्ये बोलवलेलं आहे. तर खूप छान, मी पण एक्सायटेड आहे. मला पण बरीच माहिती हवी आहे, की नक्की. तू नक्की काय करतेस. तर आता स्मिता, आज आताच्या जगामध्ये, आधुनिक जगामध्ये महिला सगळ्या क्षेत्रात पुढे गेलेल्या आहेत. म्हणजे अगदी काही ठिकाणी पंतप्रधान आहेत, मंत्री आहेत, एम-एन-सीमध्ये CEO आणि CFO आहेत आणि त्यांनी आता अंतराळात भरारी पण त्यांनी मारलेली आहे. तर मला एक सांग, की जेव्हा स्त्रिया ह्या आता अगदी पुरुषांच्या बरोबरीने काम करतायत, नाही का? हो. तर त्या जेव्हा वर्कप्लेसला जातात किंवा ऑफिसला जातात, त्यांच्या बरोबरीने काम करतात, तर त्यांची सुरक्षितता महत्त्वाची आहे, नाही का? नक्कीच. आणि पूर्वी कसं व्हायचं, की जर काही एखादी अशी घटना घडली, हं. तर त्याची विशेष वाच्यता व्हायची नाही. अजिबातच नाही. पण आत्ता मला वाटतं मी टू मूव्हमेंटनंतर सगळं बदललंय, नाही का? म्हणजे जागतिक स्तरावर जर आपण बघितलं, तर फॉक्स न्यूजचे CEO रॉजर हो. एव्हिस, त्याच्यानंतर उबर अगदी. CEO येस. ट्रॅव्हिस आणि हॉलिवूडचे केविन स्पेसी, हार्वी आइन्स्टाईन आणि तेवढंच कशाला, आता आपल्या भारतात सुद्धा इन्फोसिसचे फणीश मूर्ती. हो. अशी बरीच उदाहरणं आहेत. बरीच म्हणजे आत्तापर्यंत रियालिटी स्टार अनु मलिक आहे, राज्यमंत्री अकबर ते हो. आहेत. तर असे कितीतरी लोकांविरुद्ध स्त्रिया पुढे आल्या हो. आणि त्यांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडलेली आहे. जे माझ्या मते हे धाडसी आहेच, पण प्रत्येक स्त्रीनी हं. सजग राहायला पाहिजे, नाही का? आणि ह्या तर हाय प्रोफाईल केसेस आहेत, नाही का? हो. तर त्यामुळे कुठेतरी आपल्याला पण एक कॉन्फिडन्स येतो, की आपण हे करू शकतो. अगदीच. बरोबर आहे. तर तू एवढे जवळ-जवळ 30-35 वर्षाच्यात काम करतीयेस, तर तुझ्याकडे अशा हाय प्रोफाईल केसेस कोणत्या आल्या? अ, तसं म्हणशील तर मी आज 30-35 वर्ष स्त्रियांच्यावर होणाऱ्या अन्याय किंवा अत्याचार या विषयावर बरंच काम करत होते, विविध.
पण आता तू जे म्हणतेस कामाच्या ठिकाणी हं. होणारा लैंगिक छळ ह्याच्याबद्दलचा जरी विचार केला तर विशाखा गाईडलाईन्स ज्या 1997 साली ज्या आल्या तेव्हापासून हा जो विषय आहे हा ऐरणीवर आला. हं. त्यावेळेला पहिल्यांदा आपण असं म्हटलेलं आहे की कामाचं ठिकाण महिलांसाठी सुरक्षित पाहिजे आणि हा त्यांचा हक्क आहे. पण मला असं वाटतं, की हे इतक्या पूर्वीपासून असलं तरी गेल्या 5 वर्षामध्ये खूप केसेस पुढे येतायत, नाही का? फेमस. अगदी, अगदी. याचं कारण असं आहे की 97ला जरी विशाखा गाईडलाईन्स आल्या तरी त्या सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्स होत्या. त्यामुळे त्याच्याकडे लोकं एवढं त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही एवढं किंवा त्याचं म्हणावं तसं अंमलबजावणी पण एवढी झाली नाही. पण जेव्हा 2013मध्ये हा कायदा आला आणि निर्भयाची केस तुम्हाला सगळ्यांना माहितीच हं. आहे. ती झाली आणि त्याच्यानंतर तरुण तेजपाल हे जे एक प्रकरण होतं जे बरंच गाजलं होतं. ह्याच्या नंतर हा जो कायदा आला 2013 नंतर त्याच्यानंतर ह्याच्याबद्दलची जनजागृती वाढायला लागली आणि तू जे आत्ता म्हणालीस ते अगदी बरोबर आहे. गेल्या 5 वर्षामध्ये ह्याच्याबद्दल खूप जास्त बोललं जातं आहे किंवा त्याच्याबद्दलचं रिपोर्टिंग जर आपण जे म्हणतो आहे ते नक्कीच जास्त होत आहे. कारण आता जागृती या बाबतीतली नाही, पण तुझ्याकडे खूप अशा कॉम्प्लिकेटेड किंवा फार हाय प्रोफाईल कॉर्पोरेट केसेस येतात का? अगदी, अगदी. म्हणजे कसं आहे ना, आपल्याला असं वाटतं, की अरे हे होतं का? बऱ्याच लोकांना वाटतं, की हे होतं का? तर मी ना लिटरली म्हणजे अजिबात एक्झॅगरेशन न करता मी सांगू शकते, की मी दिवसाला कमीत कमी 1 केस करते. कमीत कमी. बरोबर? आता हा माझा एक वैयक्तिक अनुभव सांगला. माझ्यासारखे बरेच लोकं काम करणार. तर ह्याच्यावरनं एक किती त्याची व्याप्ती आहे, एवढंच मला फक्त सांगायचं आहे. आणि तू जर हाय प्रोफाईल म्हणशील, तर सगळ्या प्रकारचे म्हणजे माझ्याकडे अशा पण केसेस येतात, जे एखादी व्यक्ती 35 वर्ष काम करते एखाद्या कंपनीमध्ये, व्हेरी सीनियर पर्सन. अशाही व्यक्तीच्या विरुद्ध येतं केस आलेली आहे. बरेच म्हणजे एक उदाहरण देते, एक आय-टी हेड एखाद्या कंपनीचा, मोठी कंपनी आय-टी हेड. आता ही खूप सीनियर लेव्हलची पोझिशन आहे. तर अशाही लोकांच्या विरुद्ध येते. म्हणजे अक्षरशः महिनाभराने रिटायर होणाऱ्या माणसाची देखील केस माझ्याकडे येऊ शकते. म्हणजे त्याच्या बाबतीत काही एज बार नाही, सिनियॉरिटीचा बार नाही, कुठल्याही लेव्हलपासून कुठल्याही लेव्हलपर्यंत येऊ शकते. त्यामुळे अनेक हाय प्रोफाईल केसेस मी केल्या आहेत, कॉम्प्लिकेटेड केलेल्या आहेत आणि म्हणजे कधी-कधी खरंच वाटतं, की हे होतं का? पण लोकांना असंही वाटतं, की मी खरंच काही एक्झॅगरेटेड करून काही स्टोरी सांगतेय का? पण नाही. व्हेन आय सी इट एव्हरी डे एंड डे आउट, आय डोंट थिंक की त्याच्यात काही एक्झॅगरेटेड. आणि द काइंड ऑफ नेचर ऑफ बिहेवियर म्हणजे ज्या पद्धतीच्या वागणुकी आहेत, त्या पण कधी-कधी ज्या समोर येतात ना, त्याच्यात वाटू शकतं, अरे हा माणूस हे असं करू शकतो? सांग ना एखाद 2 केसेस आता आपल्या एक दर्शकांना. व्यक्ती होती एका मोठ्या कंपनीची इंटरनॅशनल बिझनेस हेड म्हणजे त्या लेवलची व्यक्ती. कुठल्यातरी दुसऱ्या कंट्रीमध्ये टीमला घेऊन गेले 3 जणांना काहीतरी बिझनेस एक्सपान्शन वगैरे अशा ह्याच्यासाठी. आता नॅचरली तुम्ही कुठे दुसऱ्या कंट्रीमध्ये राहणार, कुठे हॉटेलमध्ये राहणार. प्रत्येकाला वेगळ्या-वेगळ्या खोल्या असतात. असं काही शेअरिंग वगैरे हा प्रकार आता फारापूर्वी व्हायचा, आता कसं काही होत नाही. एव्हरीबडी इंडिपेंडेंटली. मग रात्री फोन करून सांगणं, की मी येतो आणि कॉफी पिऊया, कम डाऊन. सो डायरेक्ट, इनडायरेक्ट, इम्प्लाइड आस्किंग फॉर सेक्शुअल फेवर्स. जेव्हा आपण असं म्हणतो, की ही व्यक्ती एवढी सीनियर आहे आणि मग ज्या व्यक्तीबरोबर होतं, ज्या महिलेबरोबर होतं, ती बऱ्यापैकी ज्युनियर असते. म्हणजे ती काही एवढी सीनियर नाही, ते मिडची तरी असेल ना, तर ज्युनियर असेल. बऱ्याच वेळेला महिला हे बोलू शकत नाही. इतक्या सीनियर माणसाच्याबद्दल बोलायचं कसं? हा पहिलाच प्रश्न येतो. म्हणजे त्या मुलीनी जेव्हा आम्हाला हे सांगितलं, तेव्हा ती म्हणाली, की पहिल्यांदा मी ते दुसऱ्या दिवशी खाली गेले आणि मी चेकआउट करायला तिथे रिसेप्शनमध्ये गेले आणि मग मला कोणाशी बोलायचं, देन आय फेल्ट सेफ. हं. तोपर्यंत आणि मी दुसऱ्या कंट्रीमध्ये होते. अशा कंट्रीमध्ये होते जिथे मला लँग्वेज पण कळत नव्हती त्यांची. मग त्या लोकांना इंग्लिश समजत नव्हतं आणि मला त्यांची भाषा समजत नव्हती. पण तू म्हणतेस, की ते दुसऱ्या कंट्रीत गेले, हो. कामासाठी गेले. हो. पण आपण डिस्कस करतोय, की ॲट वर्कप्लेस म्हणजे कामाच्या ठिकाणी होणारा लैंगिक छळ. बरोबर आहे. तर मग हे कसं काय? कामाचं ठिकाण म्हणजे काय? म्हणजे त्याची व्याप्ती केवढी आहे? आणि हेच मला तुला ह्याच्यावरनं सांगायचं होतं, की जनरली बघताना असं वाटतं, की अरे हो, रोज मी या ऑफिसमध्ये जाते, हे माझं कामाचं ठिकाण आहे. पण तसं नाही धरलंय. कायदा ह्याच्याकडे खूप वेगळ्या पद्धतीने बघतो.
कायदा म्हणतो की तुम्ही जिथे कुठे जाता, कशासाठी जाता? कामासाठी जाता. कारण तुमचा त्या कंपनीशी संबंध आहे किंवा त्या संस्थेशी संबंध आहे आणि तुमच्या कामाचा भाग म्हणून जेव्हा तुम्ही तिथे जाता, ते ठिकाण तुमचं कामाचं ठिकाण आहे. म्हणजे ॲक्च्युली 2 कलीग्स एका ओला आणि उबरनी एकत्र जर प्रवास करत असेल तर ते ओला उबर पण कामाचं ठिकाण आहे. व्हेनेव्हर दे आर इंटरॅक्टिंग. ॲब्सोल्युटली, बिकॉज दे आर रिलेटेड कामाच्यामुळे. बर. हा भाग आहे ना, हा खूप मोठा आहे आणि त्यामुळे या सगळ्या विषयाची व्याप्ती फार वाढलेली आहे. ते फक्त रिस्ट्रिक्ट नाही झालं. आजकाल खूप मोठे मोठे कॉर्पोरेट पार्क्समध्ये ऑफिसेस असतात. द मुवमेंट आपण त्याच्यात एंट्री केली त्या कॉर्पोरेट, म्हणजे बाहेरचं गेट असतं, त्यातून आत गेलात की तुम्ही कामाच्या ठिकाणी गेलात. तुम्ही तुमच्या ऑफिस 22व्या मजल्यावर असेल, तिथे जाईपर्यंतचा सगळा जो प्रवास आहे तुमचा, तोही कामाच्या ठिकाणचाच मानला जातो. त्यामुळे व्याप्ती खूप मोठी आहे आणि त्याच्यामध्ये येणारे लोक पण वेगळे वेगळे त्यामुळे येतात. फक्त एम्प्लॉईज नाही, बर. नॉन एम्प्लॉईज. कारण जेव्हा तू आत्ताच जे मी उदाहरण दिलं तुला, त्या कॉर्पोरेट पार्कमध्ये गेलीस, तिथे आणखीन 10 जणांची ऑफिसेस आहेत. मी लिफ्टमध्ये जाते, माझ्याबरोबर आणखीन इतर कंपन्यांची माणसं पण असतात ना. मग आय एम देअर इन दॅट लिफ्ट ओनली बिकॉज आय हॅव टू गो टू 22nd फ्लोअर. तर हे सगळा भाग येतो त्याच्यामध्ये. मग माझ्या 2 कंपन्याच्या दुसऱ्या कंपनीच्या माणसाच्या बरोबर जर काही माझी इंटरॅक्शन झाली आणि त्याच्यात काही वागणुकी आल्या ज्या कायद्याने समजल्या जातात लैंगिक छळवणुकीच्या वागणूक, तर ते त्याच्यात कामाच्या ठिकाणी येतं. आणि मी जर एखाद्या मीटिंगसाठी एखाद्या कंपनीच्या ऑफिसमध्ये गेले, म्हणजे भले माझी मीटिंग एखाद्याशी असेल, हो, पण दुसऱ्या कोणाशी तरी माझी इंटरॅक्शन झाली, स्टाफ, कुठलाही स्टाफ, हो, तरी सुद्धा येस, तो कायदा तिथे येतो का? अगदी अगदी लागू पडतो कायदा. आणि म्हणूनच मी नेहमी सांगते की आपण फक्त त्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांबद्दल नाही बोलत ज्यांच्याबरोबर आपण काम करतो, म्हणजे ज्या संस्थेत आपण आहोत. इतर सर्व लोक ज्यांच्याबरोबर मी इंटरॅक्ट करते, कारण मी ह्या संस्थेबरोबर काम करते, ते सगळेजण त्याच्यात येतात. आणि ह्याचा अर्थ काय माहिती आहे का? नुसतं असं म्हणणं की ते माझ्या कामाच्या ठिकाणाचा भाग आहे, हा भाग नाही आहे. भाग असा आहे त्याच्यामध्ये की ह्याचा अर्थ मी त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट करू शकते, जरी ते माझ्या संस्थेचे एम्प्लॉई नाही आहेत तरी, आणि ते माझ्या विरुद्ध कंप्लेंट करू शकतात. अच्छा, दोन्ही बाजूनी ते दोन्ही अप्लाय बाजू होतं. हा जेव्हा मी म्हणते की हे डेफिनेशन आहे किंवा ही व्याख्या आहे कामाच्या ठिकाणची, ह्याचा अर्थ हा आहे की आम्ही दोघांनाही हा हक्क आहे एकमेकांच्या विरुद्ध कंप्लेंट करायचा कायद्यांच्या अंदर. कायद्याने. पण मग आता आपण वर्क फ्रॉम होम असतो. येस, ॲब्सोल्युटली. आणि हे प्रकर्षाने कधी जाणवायला लागलं? पॅन्डेमिकमध्ये. कारण पॅन्डेमिकमध्ये पहिल्यांदा ही जी वर्क फ्रॉम होमची संकल्पना आहे ही जास्त रुजली. तोपर्यंत आपल्याला भारतामध्ये वर्क फ्रॉम होमकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता. पण पॅन्डेमिकपासून ती एक नॉर्मल गोष्ट व्हायला लागली. आणि झाल्यानंतर पण, म्हणजे पॅन्डेमिक संपल्यानंतर देखील वी कंटिन्यू विथ दॅट, म्हणजे ज्याला व्हर्च्युअल वर्कप्लेसेस असं म्हणायला लागलो आहे आपण. आणि आज जर कामाचं ठिकाण मी बघितलं तर त्या कामाच्या ठिकाणामध्ये खूप बदल झाला आहे. एक कन्व्हेन्शनल ट्रेडिशनल कामाचं ठिकाण हे आता खूप बदललं आहे. आज मी म्हणतो आता जसं म्हणालीस तसं व्हर्च्युअल वर्कप्लेसेस, म्हणजे मी घरनं काम करते तरी देखील मी ज्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करते, समजा झूम मीटिंगमध्ये मी टीम मीटिंग्समध्ये आहे कोणाशी, किंवा अगदी फोनवर पण आहे. अच्छा, एखाद्या फोनवरचं पण? व्हॉट्सअप, हो, एखाद्याच्या बरोबर व्हॉट्सअप कॉलवर मी आहे कामामुळे. हे सगळं कामाच्या ठिकाणाचा भाग म्हटला जातो व्हर्च्युअल वर्कप्लेसेस. पण आता मी तुला अजूनही एक सांगते की पॅन्डेमिक नंतर जेव्हा मी कामाच्या ठिकाणांकडे बघते ना, तेव्हा आणखीन तिसरा प्रकार काय झालाय? हायब्रिड. ओके. म्हणजे कसं आहे, तू पण ऐकलं असशील की काही जण 2 दिवस ऑफिसला जातात, उरलेले 3 दिवस घरनं काम करतात, बरोबर? कित्येक वेळेला मी लोकांशी बोलते झूमवर, ते तिथे त्यांच्या ऑफिसेसमध्ये 10 जण बसलेले असतात, ते तिथे आहेत, मी व्हर्च्युअल आहे. हायब्रिड वर्कप्लेस, म्हणजे कम्प्लिटली व्हर्च्युअल पण नाही किंवा कम्प्लिटली इन पर्सन पण नाही. त्यामुळे कामाच्या ठिकाणामधला जो बदल होत चालला आहे ना, हा पण कुठे ना कुठेतरी सेफ्टीला
निगडीत आहे हा मुद्दा. हम्म. त्यामुळे हे बघायला पाहिजे वेगळ्या पद्धतीने. पण आता जर अशी एखादी केस असेल की अ, म्हणजे ती प्रोबेशनवर आहे, अप्रेंटिस आहे किंवा अजून घेतलं नाहीये पण इंटरव्ह्यूला बोलवलंय, तरी पण ते कामाचं ठिकाण होतं का? ॲब्सोल्युटली. मी जर आज इंटरव्ह्यू द्यायला एखाद्या कंपनीमध्ये गेले, हं, तर मला ऑफिशियल कॉल आलाय ना. मला हं. सांगितलं गेलंय, की "तू 10 वाजता ये इथे, तुझा आज इंटरव्ह्यू आहे." आय हॅव एंटर्ड दॅट प्रिमाइसेस ऑफिशियली. म्हणजे मी तर म्हणताना बऱ्याच वेळेला असंही म्हणते, की एखादा कुरिअर बॉय कुरिअर देण्यासाठी आलेला असताना तेवढ्या वेळापुरता वॉक इन आहे तो. पण तो देखील त्यावेळेला कामाच्या ठिकाणाचा भाग आहे. हो. एनी टाइप ऑफ इंटरॅक्शन. एनी टाइप ऑफ इंटरॅक्शन बिकॉज ऑफ वर्क. हा त्याचा हं. भाग आहे खूप महत्त्वाचा. आणि ही व्याप्ती खूप मोठी आहे. म्हणजे यू कॅन इमॅजिन ना, म्हणजे किती गोष्टी ह्याच्यामध्ये येऊ हो, शकतात. हो, हो. कारण आपला कॉन्स्टंट इंटरॅक्शन कुठे ना कुठेतरी कामाशी निगडीत होत असतो. असतेच. बरोबर आहे. पण मग आता लैंगिक छळ किंवा सेक्शुअल हॅरेसमेंट म्हणजे पूर्वी असं वाटायचं की रेप किंवा असं काही एक्स्ट्रीम असेल तरच. बरं. पण मग आता मला वाटतं त्याची कायद्याने व्याप्ती बरीच मोठी केली आहे ना, मग त्याच्यामध्ये काय-काय इन्क्लुडेड आहे? खूप छान प्रश्न विचारलास. कारण हे ना लोकांना समजणं फार गरजेचं आहे. कारण कल्चरली म्हणजे आपण जर आपला भारतीय संस्कृतीचा विचार केला ना, तर फिजिकल सेक्शुअल हॅरासमेंट ह्याच्याकडे आपण फार सिरियसली बघतो. म्हणजे मला कित्येक वेळेला हे मी ऐकलेलं आहे ओव्हर द इयर्स. काय केलंय त्यांनी? काहीच नाही. हात तर नाही ना लावला. हं. म्हणजे हात लावणं इज समथिंग विच इज टेकन सिरियसली. पण जेव्हा व्याख्या म्हणतो, तर कायदा अनेक वागणुकींच्याकडे सेक्शुअल हॅरेसमेंटच्या वागणुकी म्हणून बघतो. त्याच्यातला एक भाग फक्त फिजिकल सेक्शुअल हॅरेसमेंटचा आहे. आणि ते देखील मी तुला सांगते, मी आता इतक्या म्हणजे आज 15 वर्ष फक्त फोकसली एवढंच काम करते. मी जर मला विचारशील की किती रेप अँड मॉलेस्टेशनच्या केसेस केल्या? दे डोंट कम व्हेरी ऑफन. ते काही फार येत नाही. मे बी रिपोर्टिंग होत नसेल. एक भाग. पण जो फिजिकल सेक्शुअल हॅरेसमेंटचे रिपोर्टिंग होतं ना, ते दिसायला छोटं. पण जेव्हा ते परत परत होत राहतं, तेव्हा वाटायला लागतं की का म्हणजे हा स्पर्श होण्याची गरजच काय होती? म्हणजे तुला मी सांगते, वन ऑफ द मोस्ट रिपोर्टेड एखादं वागणूक फिजिकल सेक्शुअल हॅरेसमेंटची तू मला विचारशील, तुला मी सांगितलं तर तुला हसायला येईल. पण ती वागणूक अशी आहे की आपण माझ्या लॅपटॉपवर किंवा डेस्कटॉपवर मी काम करते, माऊस घेऊन काम करते मी. हं. हँड ऑन माऊस. ओह! हँड ऑन माउस इज द मोस्ट. कॉमनेस्ट रिपोर्टेड बिहेवियर. म्हणजे मी काम करते, माझा सुपरवायझर, मॅनेजर आला, तो माझ्या हातावर हात ठेवून बघतोय. व्हॉट ही सपोज टू डू? तो एक्सक्यूज मी म्हणून माझा हात मी बाजूला मारणार, तो हात लावणार, मग त्याला काय जे काय बघायचं असेल ते बघण्याची अपेक्षा. दिस इज अ नॉर्मल बिहेवियर. पण हा सुपरवायझर हे सगळ्यांनाच करतो, असं दिसतं तुला की एखाद्याच व्यक्तीला करतो? इट कॅन बी आयदर वेज. म्हणजे आयदर असं काही वेज. नाही. हं. एखाद्याच व्यक्तीबरोबर होऊ शकतं किंवा ती त्याची सवय पण असू शकते. पण जी सवय असली आणि एखाद्या व्यक्तीबरोबर असलं तरी देखील ते नको असलेली वागणूक आहे. जेव्हा तू कायद्याने व्याख्या मला विचारलीस ना, त्याच्यात 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक काय आहे की ती वागणूक जी आहे ती मला नको आहे. नको असलेली वागणूक. दुसरा भाग कायदा म्हणतो ती लैंगिकता सूचक असली पाहिजे. बरं. हे जर 2 गोष्टी असतील तरच त्याला सेक्शुअल हॅरेसमेंट म्हणायचं असं कायदा म्हणतो. आणि मग हा जो जे वेगळ्या वागणुकी येतात त्याच्यामध्ये, त्याच्यातला एक भाग आत्ता आपण बघला. आणि म्हणून मी हँड ऑन माऊस सांगितलं की स्पर्श करायचा. स्पर्श जो नको असलेला स्पर्श आपण लहान मुलांना शिकवतो ना आजकाल, गुड टच बॅड गुड टच. टच, बॅड टच. एक्झॅक्टली. वी आर नॉट, दुसरं काही म्हणत नाहीये कायदा. कायदा एवढंच म्हणतोय की जर एखादा बॅड टच एखाद्या व्यक्तीला वाटत असेल तर दॅट इज नॉट. म्हणजे मी लोकांना बऱ्याच वेळेला समजावून सांगते की गर्दीत लागलेला धक्का आणि जाणून बुजून मारलेला धक्का याच्यात फरक आहे की नाही? तेवढाच फरक आहे. आणि कायदा त्याला रेकग्नाइज करतो. ह्या कायद्याचं जर महत्त्व जर म्हणशील ना, तर सुरक्षितता कामाच्या ठिकाणी ही किती छोट्या गोष्टींमुळे वाटू शकते, त्याचं हे उदाहरण आहे. त्यामुळे मग हा अशा प्रकारचे स्पर्श. दुसरं कायदा काय म्हणतो की कमेंट्स, व्हर्बल सेक्शुअल हॅरेसमेंट असं कायदा रेकग्नाइज करतो. म्हणजे काय की काही लोक कमेंट्स करतात एखाद्याच्या दिसण्यावर. म्हणजे बॉडी शेमिंग ज्याला आपण म्हणतो ना, तशातला भाग झाला. दुसरे लोक म्हणजे पॉझिटिव्ह कॉमेंट केली तरी सुद्धा, की "आज तू छान दिसतेयस."
हे तुला सूट होतंय. हो, पण आता तुला समजा कोणी म्हणलं, "तू छान दिसतेस हां मंजिरी आज." हं. यू विल लाइक इट. हो. पण तुला असं कोणीतरी म्हणालं, "मंजिरी तुझी फिगर छान दिसते हां, ह्याच्यामध्ये." आता ती कोणी म्हटलंय, आणि कसं बघितलं. कसं बघितलंय, त्या बोलण्याचा टोन काय आहे, ह्या सगळ्यावर तू डिसाईड करशील, की मला हे ओके वाटतंय का नाही ओके. आणि वारंवार जर करत राहिला तर. एक्झॅक्टली. त्यामुळे हा जो सगळा भाग आहे ना, कॉन्टेक्स्ट, हा हं. खूप महत्वाचा असतो. आणि त्यामुळे कायद्याने काय सांगितलं, की तुझं इंटेन्शन काय आहे हे महत्वाचं नाहीये. इम्पॅक्ट ओके. महत्वाचा आहे. हं, हं. ओके. मग बऱ्याच वेळेला काय होतं, अशा कमेंट्स केल्यानंतर, "नाही, नाही, मला तर असं म्हणायचा काही उद्देश नव्हता." हां. तिला चुकीचं वाटलं. पण ते चुकीचं जे वाटलंय, ते काहीतरी तू जे आत्ता म्हणालीस ना, वारंवार केलं का? कसं बघितलंय माझ्याकडे? ते तिलाच जाणवतंय ना. ते बाहेरनं दिसणाऱ्या व्यक्तीला पण कळत नाही, की तो तिच्याकडे कसा बघतोय. तर दिसायला छोटं, परत-परत होणाऱ्या वागणुकी तरच रिपोर्ट होतात. वन टाईम कोणी रिपोर्ट नाही करत, तुला खरंच सिरियसली सांगते. लोकांना जाम भीती वाटते. पण वन टाईम रिपोर्टिंग कधीच होत नाही. असं जेव्हा वारंवार होतं तेव्हा ती व्यक्ती म्हणायला लागते, "नाही, आता हे मला आवडत नाहीये." तरच रिपोर्टिंग होतं, नाहीतर नाही होत. सो कमेंट्स बेसिकली हा एक भाग झाला त्याचा. तिसरा त्याच्यामध्ये एक भाग आहे, तो म्हणजे डायरेक्ट, इनडायरेक्ट, इम्प्लाइड सेक्शुअल फेवर्स मागणं. लैंगिक सुखाची मागणी करणं. आता कायदा कसा बघतो ह्याच्याकडे? तर असं डायरेक्टली जाऊन खरं सांगते कोणी म्हणत नाही, "चला हॉटेलमध्ये चेक इन करूया." असं नाही होत ना, आपण कामाच्या ठिकाणाचा विचार करतोय. मग काय होतं, "चल चहाला जाऊया, कॉफीला जाऊया, मूव्हीला जाऊया, हं. वीकेंडला कुठेतरी हाईकला जाऊया." हे परत-परत म्हणणं. जेव्हा समोरची व्यक्ती हो पण म्हणत नाहीये आणि येत पण नाहीये. त्याला कायदा सेक्शुअल हॅरेसमेंट म्हणतो. आणि मग इथे ना कुठेतरी मला नेहमी लोकं हसतात खूप मी हे म्हटल्यानंतर. पण मला नेहमी वाटतं, की आपल्या बॉलिवूडचं जे सोशलायझेशन आहे ना, "उसके नाम में उसकी हाँ होती है." हे कुठेतरी दिसतं. हे खरंच दिसतं मला. म्हणजे इट इज सो इनग्रेन्ड असं वाटतं कधी-कधी मला, की समोरची व्यक्ती हो म्हणत नाहीये याचा अर्थ नाही. मग कुठेतरी मग ते अमिताभने जे सांगितलंय ना, नो इज नो. ते आपण कुठेतरी ते कायदा अॅक्नॉलेज करतोय. तर तो एक भाग झाला. आणखीन एक प्रकारची वागणूक आहे ना, ज्याच्याकडे कायदा सिरियसली बघतो. जी परत रेकग्नाइज्ड आत्तापर्यंत कधी नव्हती. ते म्हणजे नॉन व्हर्बल सेक्शुअल हॅरेसमेंट बिहेवियर्स. म्हणजे काय? एकटक बघणं, स्टेअरिंग. स्टेअरिंग. बरोबर. आणि त्याच्याचं क्लासिक उदाहरण जर मला विचारशील, तर एलिव्हेटर आईज. लिफ्टवर खाली जाते, डोळे पण वर जातात. मी तुला सांगते, तू कुठल्याही वेळेला समजा एक 20 बायकांशी बोललीस, बरोबर? त्या 20 बायकांपैकी एकही बायक अशी म्हणणार नाहीये, की तिला हे कधीतरी सहन करायला लागलेलं नाहीये. आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही बऱ्याच वेळेला, सोडून देतो. पण हे कामाच्या ठिकाणी जर परत-परत झालं ना, तर त्याचा त्रास होतो. बरोबर? वन टाईम रस्त्यावर असेल तर आपण त्याला सोडून देतो. पण इकडे नाही होत तसं. परत-परत तेच आपल्याला जेव्हा सहन करायला लागतं, त्यामुळे ते पण रेकग्नाइज आहे. म्हणजे मग हा एक उदाहरण झालं. पण स्टॉकिंग करणं, हे सगळ्या गोष्टी नॉन व्हर्बलमध्ये येतात किंवा इशारे, बॉडी लँग्वेज, जेस्चर्स, हे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि लास्ट अँड नॉट द लिस्ट डिजिटल सेक्शुअल डिजिटल. हां. अगदी. तो वाढता म्हणजे माझ्याकडे डेटा आहे आत्ता. तो मला काय सांगतो, की पॅन्डेमिकपर्यंत व्हर्बल सेक्शुअल हॅरेसमेंट वॉज वन ऑफ द मोस्ट रिपोर्टेड बिहेवियर अंडर लॉ. आज मला विचारशील, डिजिटल सेक्शुअल हॅरेसमेंट हॅज इन्क्रीज्ड ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम. इन व्हॉट वेज? आता तू बघ, मी फक्त कामाच्या ठिकाणचा विचार करते. कामासाठी टेक्नॉलॉजीचा वापर, सोशल मीडियाचा वापर आणि गॅजेट्सचा वापर, हा तिन्ही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि ह्या सगळ्याचा वापर करून जेव्हा समोरच्या व्यक्तीच्या बरोबरचं एखादं वागणूक केली असेल, जी त्या व्यक्तीला आवडत नाही. आणि मी तुला एक छान उदाहरण देते त्याचं. एक IT हेडबद्दल बोलले मी मगाशी. त्याचा एक बिहेवियरचा पार्ट मी तुला सांगते. आपण सगळे WhatsApp वापरतो, बरोबर? आता
तुझा नंबर माझ्याकडे सेव्ड आहे, माझा नंबर तुझ्याकडे सेव्ड आहे. मी समजा माझं स्टेटस अपडेट केलं तर तुला नोटिफिकेशन येतं की बाबा स्मितानी स्टेटस अपडेट केलं. तर तू बघितलंस तर मला नोटिफिकेशन येतं की बाबा मंजिरीनी बघितलं. म्हणजे हे एक फीचर आहे व्हॉट्सअपचं. आता काय झालं, ह्या मुलीला एक दिवस शनिवार होता. तिला असं नोटिफिकेशन, आता हे सर आहेत तिचे, म्हणजे स्किप लेवल बॉस आहे तो माणूस तिचा, तिला ट्रेनिंग देतोय सध्या. तिच्याकडे सेव्ह केलेलं आहे त्याचं नाव आणि सर असा सेव्ह केलेला नंबर आहे तिच्याकडे. नोटिफिकेशन येतं की स्टेटस अपडेट. तिला आपलं क्युरिओसिटी तिने बघितलं. काय बघते ती, तिचं नाव लिहून असं लिहिलेलं आहे की तू काल खूप छान दिसत होतीस. तिने जेव्हा हा स्टेटस बघितलं तिला भयंकर स्ट्रेस आला. कसला स्ट्रेस आला, ते लिहिलेलाचा नाही. मग तिला स्ट्रेस आला की जेवढ्या जेवढ्या लोकां ते कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये आहेत त्या व्यक्तीच्या, ते सगळेजण हा स्टेटस बघणार. लक्षात येते तुला, डिजिटल सेक्शुअल हॅरेसमेंटचा इम्पॅक्ट खूप वेगळा असू शकतो. त्यामुळे तिला खूप स्ट्रेस आला की बापरे, सगळं जगच बघतंय म्हणजे हा लिहिलं. एक तर मला हे आवडत नाही आहे, देर इज नथिंग दॅट आय एम लाईकिंग, पण तरी हे असं जग बघतंय. आणि सगळ्यात वर्स्ट म्हणजे हा माणूस तिच्या दीराचा मित्र होता, त्यामुळे तिला त्याची आणखीन काळजी की बाबा आपला दीर पण बघणार आहे, बरोबर. तरी पण ती नवीनच लागली होती त्या कंपनीमध्ये. शी नीडेड दॅट जॉब. ती त्या दिवशी काही बोलली नाही. रविवारी परत अजून एक स्टेटस अपडेट, परत तिचंच नाव. मग तिची अँझायटी वाढायला लागली. सोमवारी ती ऑफिसमध्ये जाते. आपल्या एक विमन कलिगला विचारते की मला तुझा जर दाखव ना मला सरांचं स्टेटस. ती दाखवते. काय बघते ती, नॅशनल फ्लॅग. तिला कळे ना की बाबा इथे नॅशनल फ्लॅग आहे, माझं तर स्टेटस वेगळं आहे. दुसऱ्या मैत्रिणीकडे जाते, तिला सांगते सरांचं दाखव मला स्टेटस. परत नॅशनल फ्लॅग. लक्षात येते तुला, व्हॉट्सॲपच्या एका फीचरचा वापर करून ज्याच्यामध्ये आपण असं डिसाईड करू शकतो की माझं स्टेटस कोण बघणार आणि कोण नाही बघणार. हे जे फीचर आहे, ह्या फीचरचा वापर करून हे हॅरेसमेंट आहे. तर आणि मला नको आहे ते, जे काही होतंय ते मला नको आहे. दिस इज टिपिकल डिजिटल सेक्शुअल हॅरेसमेंट आणि ही खूप वाढते. किंवा ऑप्सीन काही फोटो, पोर्नोग्राफी म्हणजे कुठलाही, बेसिकली काय आहे, मेसेज, चित्र, फिल्म, इमेजेस, हे काहीही पाठवणं जे सेक्शुअली ऑप्सीन, पॉर्न, सॉफ्ट पॉर्न, जे काही असेल ते अनकम्फर्टेबल, समोरच्या व्यक्तीला आवडणार नाही, ते सगळं डिजिटलमध्ये येतं. आणि मी तर तुला सांगते ना, आजकाल लोक टाईप पण करत नाहीत, व्हॉइस मेसेजेस पाठवतात. जेव्हा एखादा व्हॉइस मेसेज मला येतो ना, तर मला असं वाटतं तो माणूस शेजारीच उभा आहे माझ्या आणि माझ्याशी बोलतोय. दॅट्स अ काइंड ऑफ फिलिंग यू गेट, राईट. आणि मग ते जर असं बोलणं असेल काहीतरी, तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा होतो. आणि मी तुला ऑलरेडी सांगितलं, इट इज इम्पॅक्ट दॅट मॅटर्स, नॉट इंटेन्शन. पण आता ह्या केसच्यामध्ये पण ना, की तिला असं वाटलं की ठीक आहे, त्यांनी असा मेसेज पाठवला. पण मला असं वाटतं थोडंसं बायका असतात त्या घाबरतात कशाला, की बदनामी होईल, नामुष्की होईल म्हणून त्या ओपनली सांगत नाहीत आणि त्यांना त्याची जास्त भीती वाटते आणि म्हणून ते रिपोर्टिंग होत नाही. असं होतं का म्हणजे असं? म्हणजे नाही, होतं पर्सेंटेज बऱ्याच काय वेळा. असतं? खूप वेळेला रिपोर्टिंग होत नाही. म्हणजे आता ह्या मुलीचं पण काय झालं ना, या मुलीला हे एकच वागणूक त्या व्यक्तीकडनं आली नव्हती, तर मल्टिपल वागणूक होती, तरी तिने सहन केल्या बऱ्याच. का? तिला त्या नोकरीची गरज होती. नीडेड दॅट जॉब व्हेरी बॅडली. मग तिने फायनली कधी आली ती माझ्याकडे, तिने ॲक्च्युली रेसिग्नेशन दिला आणि रेसिग्नेशन दिल्यानंतर तिने कंप्लेंट केली. असं पण होऊ शकतं. मी कालच एका महिलेशी बोलत होते. एका मोठ्या प्रायव्हेट सेक्टर बँकमधली बाई होती. 14 वर्ष काम केलेली बाई होती. मला सांगत होती की मला गेले 2 वर्ष हा असा त्रास होतोय. मी म्हटलं मग तू 2 वर्ष का बोलली नाहीस, हे आज तू का बोलतेस? कारण आता तिने त्याच्या सेक्शुअल ॲडव्हान्सेसला पॉझिटिव्ह रिप्लाय दिला नाही. तो तिचा बॉस आहे. त्यांनी सांगितलं की आता आम्हाला काही ले ऑफ करायचे आहेत लोकांना, तुला ले ऑफ करणार. मग ती बाहेर आली. कारण काय होतं ना, जॉब व्हल्नरेबिलिटी हा एक खूप मोठा विषय असतो. आणि मग काय होतं माहिती आहे, अशा केसेसमध्ये मी स्वतः पण म्हटलं की तू आज गेलीस ना की लोक काय म्हणणार
की हिला काढलंय म्हणून याच्याविरुद्ध म्हणून सेक्शुअल हां. हॅरेसमेंटची कंप्लेंट केली आहे. आधीच काही तू बोलली नाहीयेस आणि त्याच्यावर विश्वास लोक पटकन ठेवणार नाहीत. मी ठेवत नाही असं म्हणत नाहीये, पण जनरली लोक त्याच्याकडे तशा पद्धतीने, आणि म्हणून लोक काय म्हणतात, खोट्या कंप्लेंट्स येतात. हम्म. पण मग मला एक सांग स्मिता, की एखादीला असं होतंय, म्हणजे कुठल्याही प्रकारचा स्पर्श म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचा छळ जे कायद्यात बसतं, तर तिनी त्याच्यावर काय ॲक्शन घेतली पाहिजे हे एका बाजूनी आणि दुसऱ्या बाजूनी कंपनी साधारण ऑर्गनायझेशन्स कोणत्या प्रकारे त्याच्यावर ॲक्शन घेतात? तर आता आपण हे कायद्याचा विचार करतोय, तर कायद्याच्यानी काय केलंय, कायदा सगळ्या महिलांच्याकडे बघतो ज्या काम करतात. पण सगळ्या महिला काय कंपन्यांमध्ये काम नाही ना करत. म्हणजे ऑर्गनाइज सेक्टर ज्याला आपण म्हणतो, हं. त्याच्यात नाही करत सगळ्या महिला. काही अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये पण काम करतात. म्हणजे आता तुला सांगते, आपल्या कुठल्याही म्हणजे वेंडर्स, म्हणजे भाजीवाली एखादी आहे किंवा असं कुठेच फुटकळ काम करणारे आहेत, म्हणजे असे असे काम करणाऱ्या महिला असतात. म्हणजे अगदी गावाकडे आपण गेलं तर ऊस तोडणी काम करणाऱ्या महिला आहेत, ॲग्रिकल्चरल वर्कर्स आहेत, म्हणजे शेतीच्या इथे काम करणारे, ह्या सगळ्या विविध महिला आहेत ज्या काम करतात. कायदा दोघांच्याकडे बघतो. कायदा पहिला कंपन्यांचा जो तू विचार केलास, तर कंपन्यांना कायदा काय सांगतो, की प्रत्येक कंपनी ज्यांच्याकडे 10 पेक्षा जास्त कर्मचारी काम करतात, कर्मचारी, महिला नाही, कर्मचारी, म्हणजे एकही महिला नसली तरीसुद्धा. तरी सुद्धा एका कमिटीची स्थापना करण्याची गरज आहे, जी कमिटी अशा प्रकारच्या कंप्लेंट्सचं निराकरण करणार, असं कायद्याने सांगितलंय सगळ्या कंपन्यांना. मग त्याच्यामध्ये कंपन्या येतात, कॉलेजेस येतात, शाळा येतात, सगळी आस्थापनं, बेसिकली कुठलीही संस्था, मग ती प्रायव्हेट सेक्टर असून दे, पब्लिक सेक्टर असून दे, काही 10 पेक्षा जास्त लोक. आणि मग हे जे अनऑर्गनाइज्ड आहेत ना, मी मगाशी म्हटलं, जे इतर काम करणाऱ्या महिला आहेत, त्यांना गव्हर्नमेंटकडे ती जबाबदारी दिली आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी एक कमिटीची स्थापना केलेली आहे, ज्याला लोकल कमिटी असं म्हणतात, ज्याच्याकडे ह्या महिला जाऊ शकतात. बरोबर. म्हणजे आता सध्याचं एक खूप सध्या चर्चेत असलेलं जे प्रकरण आहे कर्नाटकमधलं, जे म्हणजे मी नावं घेत नाही आहे, पण कर्नाटकमधले एका पॉलिटिशियनच्या बद्दलचं जे चाललेलं आहे. आता हे जे प्रकरण आहे ना, हे त्याच्याकडे काम करणाऱ्या डोमेस्टिक वर्कर्स अशा महिलांच्याबद्दल आहे. कायदा त्यांना प्रोटेक्शन देतो, क्लिअरली देतो. त्यामुळे ही देखील ह्या कायद्याच्या अंतर्गत येईल. फक्त ह्याचं निराकरण ही लोकल कमिटी करेल. हं. त्यामुळे कायद्याने दोन्हीचे प्रोव्हिजन्स दिले आहेत. आणि मग कमिटीकडे आल्यानंतर आम्ही इन्क्वायरी करतो, आणि मग त्या इन्क्वायरीतनं जे काही आमचा निष्कर्ष असतो, त्या निष्कर्षाच्या आधारावर आम्ही काही ॲक्शन्स सांगतो. म्हणजे शिक्षा आहेत, कायद्याने सांगितलंय, ह्या सगळ्या ज्या वागणुकी आहेत, ह्या शिक्षा ह्यांच्यासाठी सांगितलेल्या आहेत कायद्यामध्ये. आणि जास्तीत जास्त शिक्षा ह्या कायद्याच्या अंतर्गत कामावरनं काढून टाकणं अशी आहे. तर ती कुठली तरी एक शिक्षा, जर ते जे घडलेलं आहे ते खरं असेल आणि ती आली, तर ही कमिटी ती शिक्षा देते आणि तिथलं मॅनेजमेंट जे आहे त्यांना ही इम्प्लिमेंट करायला पाहिजे. पण हा कायदा महिलांसाठी आहे. पण मग तुझ्याकडे जेव्हा अशा केसेस रिपोर्ट होतात, हं. कारण तू त्या कंपनीच्या त्या कमिटीवर असतेस म्हणून ती कंपनी तुला बोलवते, बरोबर आहे. मग अशा वेळेला तुम्ही जेव्हा एन्क्वायरी कंडक्ट करता, तेव्हा तुम्हाला त्यांना महिलांना प्रूफ किंवा एव्हिडन्स दाखवायला लागतात का? की कारण प्रत्येक गोष्टीला प्रूफ असतं असं नाही ना. मग त्या म्हणणार, "मला असं वाटलं, मला असं झालं." हो. म्हणजे इट इज युअर वर्ड व्हर्सेस माय वर्ड. मग तू एन्क्वायरी कशी करतेस कंडक्ट? आणि अशा कुठल्या गोष्टी असतात, की हे जर झालं असेल, तर जरी प्रूफ नसलं तरीसुद्धा हा माणूस हे करत आहे? हे कसं आम्ही कन्क्लूड हं. करतो? खूप छान प्रश्न आहे, कारण हा जनरली लोकांना खूप पडतो आणि महिलांना पण पडतो. म्हणजे इनफॅक्ट एक कारण जे आहे ज्याच्यासाठी महिला पुढे येत नाहीत, त्यांना असं वाटतं माझ्याकडे तर काही प्रूफ नाही आहे, प्रूफ नाही. तर माझ्यावर कोण विश्वास ठेवणार? बरोबर. तर हे एक कारण आहे. तर पहिली गोष्ट एक काय लक्षात ठेवायला पाहिजे, की हा कायदा आहे ना, हा सिव्हिल लॉ आहे, हा क्रिमिनल लॉ नाही आहे. बरोबर. हा पहिला फरक आहे. ह्याच्यामुळे काय होतं, तर मला परिस्थितीजन्य पुराव्याकडे बघता येतं, हं. जे कमिटीचं काम आहे. समजा मला महिलेनी सांगितलं, की हे घडलं
आम्ही महिलेची बाजू ऐकतो, ज्याच्या विरुद्ध कंप्लेंट आहे त्याची बाजू ऐकतो. मग आम्ही एव्हिडन्सेस, विटनेसेस जेव्हा बघायला जातो, तेव्हा आम्ही सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेसकडे पण बघतो आणि मग कन्क्लूड करतो. मग त्याच्यात काय, मी तुला एक केसचं उदाहरण सांगते. म्हणजे खूप डिफिकल्ट केस म्हणजे माझ्या दृष्टीने होती. एक खूप म्हणजे एक 5 स्टार हॉटेल, जिथे मध्ये स्पा ट्रीटमेंट्स होतात, बरोबर. मसाज हा पण एक भाग असतो त्याच्यामध्ये. तिथे जे असतं बऱ्याच वेळेला इंटरनॅशनल लोकं येतात त्या अशा काही ठिकाणी. एक अशीच इंटरनॅशनल कपल होतं. त्यांनी स्पा ट्रीटमेंट ऑप्ट केली होती आणि क्रॉस म्हणजे म्हणजे महिलेला पुरुष हं. आणि पुरुष अशा अशा प्रकारे जेंडर. आणि कन्सेंटनी होतं, म्हणजे काही प्रॉब्लेम नव्हता. ती स्पा ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर निम्म्या वेळेला ती महिला उठली आणि म्हणाली की ही इज टचिंग मी इनॲप्रोप्रिएटली, आणि ती बाहेर आली आणि तिने त्या हॉटेलच्या मॅनेजरला सांगितलं वगैरे सगळं. आता हे आम्हाला घ्यायला लागलं कारण तिची कंप्लेंट होती. आयडियली आम्ही तिला सांगितलं की तू FIR करू शकतेस कारण तू मॉलेस्टेशन वगैरे अशा प्रकारे मध्ये जातं. त्या महिलेने सांगितलं मला काही करायचं नाही, मी तुमच्या हॉटेलमध्ये आले, तुमची क्रेडिबिलिटी आहे म्हणून मी तुमच्याकडे ही ट्रीटमेंट घेतली आहे, तुम्हाला याचं रेझोल्युशन करायला पाहिजे. आता तू मला सांग, इट्स सो डिफिकल्ट टू प्रूव्ह की कुठला टच कुठल्या वेळेला, आणि आणि शी ते वॉज टेकिंग द ट्रीटमेंट क्रॉस जेंडर अँड दॅट ऑल्सो. एक्झॅक्टली. सो इट्स व्हेरी डिफिकल्ट. व्हेरी डिफिकल्ट ना, म्हणजे म्हणून म्हटलं की खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे ती खरं सांगते का नाही खरं सांग, इथपासूनच सुरुवात होऊ शकते ना. आम्ही खूप म्हणजे लोकांशी बोललो, म्हणजे ती आल्यानंतर तिने पहिल्या ज्या व्यक्तीशी बोललो, त्या माणसाशी बोललो, सगळं खूप आम्ही केलं. आम्हाला क्लिअरली कन्क्लूड करता येत नव्हतं. मग त्याची पण हिस्ट्री घेतली गेली असेल ना? त्याची हिस्ट्री घेतली. ही वॉज वन ऑफ द बेस्ट स्पा थेरपिस्ट होता आमचा तो. 30 जवळजवळ 14 वर्ष काम करत होता आमच्याबरोबर. एकदाही एक कंप्लेंट नव्हती त्याच्याविरुद्ध. म्हणजे हे घडलंय का नाही घडलंय, हेच आम्हाला प्रूव्ह करणं डिफिकल्ट, आणि ते आम्हालाच करायचं होतं. ती पोलिसांकडे जायला तयार नव्हती. तुला माहिती आहे कन्क्लुजन कशामुळे झालं? तेवढंच सांगते की फायनली काय झालं, ती म्हणाली मला इथे राहायचं नाही तुमच्या हॉटेलमध्ये. इट वॉज अ बिग 5 स्टार हॉटेल. ते म्हणाले ठीक आहे, त्यांच्यासाठी क्रेडिबिलिटी महत्त्वाची असते, ब्रँड आहे त्यांचा. ते म्हणाले ठीक आहे मॅडम, काही नाही, तुमची एक चांगल्या दुसऱ्या ह्याच्यात आम्ही सोय करतो. त्यांनी त्यांची गाडी दिली, त्यांना दोघांना बसवलं, त्यांना म्हणलं आम्ही तुमची बुकिंग केलेलं आहे, तुम्ही जा तिथे. तुला माहिती आहे हू ॲक्च्युली हेल्प्ड अस टू व्हॅलिडेट दिस? द ड्रायव्हर ऑफ दॅट कार. काय झालं, ती त्यांना मुलगी फुकट राहायचं होतं. नाही, मग आम्हाला असं वेगळं वेगळं वाटलं की त्यांना तिकडे राहायचं होतं का, तिला काय कॉम्पेन्सेशन हवी होती, असं सगळं वाटत होतं. मग त्यामुळे ते खरं आहे की नाही हे कळत नव्हतं आम्हाला. पण तुला मी सांगते, ती मुलगी बसली आणि ती मुलगी एका लँग्वेजमध्ये बोलत होती, मला त्या लँग्वेजचंही नाव नाही घ्यायचं आहे. बसल्या बसल्या तिने 5 मिनिटात आपल्या आईला फोन केला आणि तिला जे काय घडलं ते तिने आईला सांगितलं, जे बऱ्याच वेळेला होतं ना, आपण कोणते ते जवळच्या व्यक्ती. आणि काय झालं की ती जी लँग्वेज बोलत होती आपल्या आईबरोबर, तीच लँग्वेज बोलणारा माझा ड्रायव्हर होता. ही वॉज अ विटनेस फॉर अस टू हेल्प अस, की तिने काय सांगितलं, विच कोरॅबरेटेड विथ एव्हरीथिंग दॅट. खोटा होता तो आरोप? नाही, खरा होता. ओ, आम्हाला वाटत होतं की तो खोटा आहे का काय, पण तिने ज्या पद्धतीने सांगितलं किंवा जे काय सांगितलं, कारण तिला माहिती नव्हतं ना त्या माणसाला कळतंय ती भाषा. त्यामुळे तिने जे काही सांगितलं ते आपल्या आईला खरंच सांगितलेलं असणार, आणि ते एक्झॅक्टली मॅच्ड विथ हर स्टोरी. अच्छा. सो दॅट बिकेम लाईक. वी स्टार्टेड विथ सेइंग की हे एखाद वेळेस खरं नसणार आहे, बट वी एंडेड ऑफ सेइंग की नाही हे खरं आहे. पण मग त्याच्यातून म्हणजे अशा वेळेला हे तर प्रायव्हेट सेक्टर आहे, मग काय शिक्षा होणार? ज्याला केलं त्याला नोकरीवरनं काढणार. दॅट इज द ओनली मॅक्झिमम. म्हणजे याचा थोडंसं क्रिमिनल नसल्याचा एक तोटा असेल ना ग? शकतो, पण ह्याचं कारण दुसरं पण आहे ना, महिला जाऊन FIR करत नाहीत. ते क्रिमिनलमध्ये जाऊ शकतं, त्याचंही जात नाही, आणि हे खूप वेळेला होतं. पण महिला FIR करू शकतो का? ऑफकोर्स सायमल्टेनियसली आपण दोन्ही करू शकतो. नाही म्हणजे अगदी भले टच नसेल, स्पर्श नसेल, एकदम जे तू म्हणते तशा प्रकारचा असेल सजेस्टिव्ह, तरी सुद्धा आपण FIR करू शकतो? कारण ह्या सगळ्या वागणुकी आहेत ना, ह्या सगळ्या वागणुकी क्रिमिनल जस्टिस सिस्टीममध्ये पण ॲड्रेस्ड होतात.
म्हणजे जे काही नवीन जो कायदा आहे, जो निर्भयानंतर आलेला आहे, त्याच्यात ह्या सगळ्या वागणुकी आहेत ज्या मी इथे बोलतेय, म्हणजे स्टेअरिंगपासून सगळं. पण तिकडे जेव्हा जातं तेव्हा तुम्हाला पोलीस एव्हिडन्स मागतात आणि महिलांकडे एव्हिडन्स नसतो. एव्हिडन्स नसतो. आणि म्हणून अर्ध्या वेळेला आता तू स्टेअरिंग घेऊन काय जाणार तू पोलिसांकडे, सांग मला. कोण विश्वास ठेवणार आहे पोलीस तुझ्याकडे? आणि कॉर्पोरेटमध्ये शेवटी काय म्हणतील, की चल हा हाय लेव्हलचा आहे. मे बी हिला काहीतरी मिळणार असेल त्याच्यातनं. म्हणजे अशा प्रकारे पण अशा प्रकारे चुकीचे आरोप होतात का पर्सनल व्हॅन्डेटासाठी? हा चांगला प्रश्न आहे तुझा. म्हणजे अ, मी तुला ह्याचं एक पहिलं उत्तर माझं स्टँडर्ड काय असतं, की कुठलाही कायदा असा नाही ज्याचा गैरवापर होत नाही. प्रत्येक हो, कायद्याचा गैरवापर बरोबर. होतो. मग मी असं इथे बसून सांगूच शकत नाही ना, की हा कायद्याचा होणार नाही गैरवापर. होऊ शकतो. हं. आणि ह्याच्यामध्ये कायद्यामध्ये ती प्रोव्हिजन पण आहे. म्हणजे कायद्यात सरळ सांगितलेलं आहे, की जर असं कळलं तुम्हाला, की त्या महिलेनी ह्याचा गैरवापर केलेला आहे, तर तुम्ही तिलाही शिक्षा देऊ शकता. हे अगदी क्लिअरली सांगितलंय. रियालिटी काय आहे? आज जर माझ्याकडे 10 केसेस आल्या, त्याच्यातल्या 9 केसेस ह्या खऱ्या आहेत. एखादीच केस असली तर ती असू शकते, पण ती पण खूप कमी आहे. म्हणजे इट इज नॉट ॲज फ्रिक्वेंट ॲज वन फील्स. ह्याचं कारण तुला एकच सिंपल सांगते. म्हणजे की रस्त्यावर एखाद्या माणसाने माझ्यावर वर्तणूक केली, तर मी त्याला थोबाडीत मारू शकते. पण कामाच्या ठिकाणी थोबाडीत मारणं कठीण असतं. कारण त्याचे इम्प्लिकेशन्स वेगळे आहेत. त्याचे होणारे परिणाम वेगळे आहेत. माझं काम माझ्या जाऊ शकतं, माझा जॉब जाऊ शकतो, मला पुढचा जॉब मिळणं कठीण होऊ शकतं, अनेक गोष्टी आहेत. आणि ती व्हल्नरेबिलिटी खूप मोठी आहे. आणि इट्स अ व्हेरी स्मॉल वर्ल्ड. काही जर इथं चुकीचा वापर केला ना, लगेच दुसरीकडे त्याचा परिणाम दिसून येतो. आता आपण असं म्हणतोय, की महिलांवर होणारे म्हणजे छळ म्हणा, आरोप म्हणा किंवा काही, तर उलटं पण होऊ शकतं का? म्हणजे अ, किंवा सेम जेंडर पण होऊ शकतं का? हो. आणि हा चांगला प्रश्न का विचारला? कारण कायदाच अॅक्नॉलेज करतोय. कायदा काय म्हणतोय? मी तुला काय मगाचपासून सांगते, की महिलांच्या विरुद्ध आहे. म्हणजे कायदा फक्त काय म्हणतोय? कंप्लेनंट महिला हवी पाहिजे. बरं. पण जे हॅरस करणारे आहेत, म्हणजे हॅरसमेंट जी व्यक्ती करते, ज्याला कायदा रिस्पॉन्डंट म्हणतो, त्याला काही हॅरसर असा शब्द नाही वापरला जात त्याच्यासाठी. तर रिस्पॉन्डंट कायदा म्हणतो महिला पण असू शकते आणि पुरुष पण असू शकते. म्हणजे महिलेने महिलेवर. महिलेनी महिलेवर केलेली सेक्शुअल हॅरसमेंट कायदाच रेकग्नाइज करतो. पुरुषांनी सेक्शुअल हॅरसमेंट महिलेची केली तर जनरली आपल्याला माहिती आहे. पण कायदा पण करतो. आणि आजकाल बऱ्याचशा कंपन्या आहेत, ज्या जेंडर न्यूट्रल पॉलिसी करतात त्यांची. म्हणजे काय, की ते म्हणतात पुरुषांनी आमच्याकडे कंप्लेंट केली तरीही आम्ही घेऊ. म्हणजे पुरुष पुरुष महिलेविरुद्ध, पुरुष पुरुषाविरुद्ध येस. असं कोणीही कोणावर करू चारीही. शकतं. आणि हे होऊ शकतं रिपोर्टिंग. म्हणजे मी स्वतः गेल्या वर्षी 6 केसेस केल्या पुरुषांनी पुरुषाच्या विरुद्ध केलेल्या आणि 4 केसेस केल्या महिलेनी महिलेच्या विरुद्ध केलेल्या. हे होऊ शकतं. कारण आजकाल वेगळ्या वेगळ्या प्रकारची डायव्हर्सिटी आपल्याला सर्व ठिकाणी दिसायला लागली आणि लोकं त्याच्याबद्दल व्होकल पण झालेली आहेत. काही सेक्टर्समध्ये तरी झालेली आहेत. आता ज्याला आपण व्हिक्टिम व्हिक्टिम म्हणजे तुम्ही कायदा त्याला काय म्हणतो? कंप्लेनंट. कंप्लेनंट. म्हणजे आज जर माझ्यावर असं काही झालं, तर हा काही फक्त म्हणजे एक तर भीती वाटते. आपण म्हणतो जाऊ दे सोडून देऊया. तर मग वेगवेगळ्या प्रकारचे तिच्यावर परिणाम होत असतील नाही का? म्हणजे फक्त भीती नसेल तर आणखीन कुठले मानसिक म्हणा, अगदी आर्थिक सुद्धा होऊ शकतील ना? तर कोणते-कोणते परिणाम कारण मला माहिती आहे तू सायकॉलॉजिकल काउन्सिलर म्हणून पण आहेस. तर अशा वेळेला तिच्यावर कोणते परिणाम होतात? म्हणजे कुठल्याही हॅरसमेंट, सेक्शुअल हॅरसमेंट किंवा व्हायलन्स म्हणजे कुठल्याही याचा ना परिणाम तर नक्कीच आहेत. आणि परिणाम आपण जेव्हा विचार करतो तर एक तर शारीरिक परिणाम असतो. म्हणजे काय, की समजा ॲक्च्युअल अब्यूज झाला तर त्याचा शारीरिक परिणाम असतो, बरोबर? पण जरी ॲक्च्युअल फिजिकल सेक्शुअल हॅरसमेंट नाही झाली आणि नुसती इतर प्रकारची झाली, तरी देखील शारीरिक. कारण मला समजा माहिती आहे आता आज मी जाणार 9 वाजता ऑफिसमध्ये आणि 9 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत हा माणूस माझ्यावर स्टेअर करत राहणार आहे बऱ्याच वेळेला. इट इम्पॅक्ट्स मी. मला परिणाम होतो. मग मला जावंसंच वाटत नाही ऑफिसमध्ये. बरं. माझ्याकडे अशी एक बाई होती, ती म्हणाली, "मॅडम हे चढायला लागले ना, पायऱ्या चढायला लागले ना माझ्या ऑफिसच्या, की मला पाल्पिटेशन व्हायला लागायचं."
की अरे बापरे, आता हे पुढचेच 5 तास मला हे असं काहीतरी सहन करायला लागणार आहे. म्हणजे शारीरिक परिणाम, मग हेडेक असू दे, अनेक काही काही असू शकतात. दुसरी गोष्ट काय होते, की मानसिक, म्हणजे शारीरिकचं झाल्यानंतर मग मानसिक होतं. म्हणजे मग अ, खूप लोकांना डिप्रेशन येतं, फ्रस्ट्रेशन येतं, कधी-कधी सुसायडल टेंडन्सीजपर्यंत देखील ह्या गोष्टी जाऊ शकतात. हो. हो. जर एक्स्ट्रीम सेक्शुअल हॅरेसमेंट असेल तर ते होऊ शकतं. म्हणजे इतकं ते त्या लेव्हलपर्यंत पण जाऊ शकतं. तिसरा आर्थिक. कारण तुझं नोकरी जाणार, म्हणजे जसं मी त्या मुलीनी रेसिग्नेशन दिला आणि मग तिने कंप्लेंट केली. पण रेसिग्नेशन हा व्हॉलंटरी नव्हता ना, म्हणजे तिला सोडायचं नव्हतं तरी तिला सोडायला लागलं. म्हणजे हे आर्थिक नुकसान आहे तिचं. तिचे जॉब अपॉर्च्युनिटीज लिमिटेड होतात. कारण तुझ्या हातात जर आज काही जॉबच नसेल आणि तू रेसिग्नेशन दिलेलं आहेस, तर तुझ्या करिअरची गॅप झाली, विच इम्पॅक्ट्स यू. पण मला एक स्मिता असं विचारायचं आहे, की मी एखाद्या कंपनीत मी अशी कोणाविरुद्ध ती कंप्लेंट केली आणि ऑर मे बी रेझिग्नेशन दिलं. तर अशी जर हिस्ट्री असेल, तर पुढच्या कंपनीत अप्लाय करताना तिकडचे एचआर थोडा विचार करतील नाही का, की हिने असं-असं केलेलं. ज्याच्या विरुद्ध झाली ते तर वेगळी गोष्ट आहे. पण थोडं असं होऊ बघितलं शकतं. जातं का? हा परिणामच आहे ना. म्हणजे तिच्या करिअरवर होणारा हा परिणाम आहे आणि ह्याला ती जबाबदार नाही आहे. तरी तिच्या ह्याच्यावर होतो. कारण एक तर तिला म्हणजे कॉमनेस्ट रिस्पॉन्स टू सेक्शुअल हॅरेसमेंट प्रायव्हेट सेक्टरमध्ये विचारशील ना, तर जॉब सोडणं आहे. ती कंप्लेंट सोडते. कंप्लेनंट सोडते जॉब मॅक्झिमम टाईम्स. का असं होतं पण? कारण ती म्हणते मला कंप्लेंट नाही करायची, कारण इट विल इम्पॅक्ट मी, त्यापेक्षा मी काम सोडून दुसरं हे कंपनी सोडते, दुसरी कंपनी. म्हणजे आपण कितीही म्हटलं, की स्त्रिया आणि पुरुष इक्वल आहे, जेंडर इक्वॅलिटी, जे अपॉर्च्युनिटी इक्वॅलिटी, तरीसुद्धा शेवटी तिला भोगायला लागतं. ॲब्सोल्युटली. बऱ्याच वेळेला हे बघितलेलं आहे. म्हणजे अगदी मी तुला सांगते, माझ्या गेल्या आठवड्याभराच्या केसेसमध्ये 3 महिला माझ्या समोर आहेत, ज्यांनी ते रेसिग्नेशन दिलेलं आहे. तरी देखील आम्ही म्हणतोय, तुमची कंप्लेंट ऐकतोय आम्ही. आणि कशामुळे? कंपन्या आता प्रोॲक्टिव्हली बघतात ह्या गोष्टी. म्हणजे एक्झिट इंटरव्ह्यूमध्ये लिहितात महिला, तरी पण आम्ही बघतो. म्हणजे सोडून दिले आणि त्याच्यात त्या लिहितात, की आम्हाला असा-असा त्रास झाला. पण किती टाईम फ्रेम असायला पाहिजे कंप्लेंटसाठी? सध्या कायद्याने 3 महिन्याची दिली आहे आणि लास्ट ऑफ द इन्सिडन्स असंही म्हटलेलं आहे. म्हणजे जर वर्षभर चाललं असेल तर शेवटचा इन्सिडन्स बघा, असं सांगितलं आहे. पण कायद्यामध्ये अमेंडमेंट येते आहे आणि 1 वर्षाचा पिरियड करण्याची त्यांचं प्रपोज्ड आहे. पण बऱ्याचशा ज्या चांगल्या कंपन्या आहेत ना, त्या ह्या टाईम पिरियडकडे एवढं बघत बघत नाहीत. कारण कमिटी जी ही आहे ना, मी तुला सांगते, या कमिटीला ना क्वाझी ज्युडिशियल स्टेटस आहे. म्हणजे सिव्हिल कोर्टाचं फंक्शनिंग आहे, त्या करण्याची मुभा आहे त्याच्याकडे. त्याच्यामध्ये जर त्यांना असं वाटलं, की हा जो डिले आहे, हा जस्टिफाईड आहे, तर आम्ही ती घेऊ शकतो केस. पण आता आपण जे बघितलं ना मी टू मूव्हमेंटमध्ये, की बऱ्याच वर्षापूर्वीचं पण सांगतात. पण ते ग्राह्य मानलं जातं का? ग्राह्य मानलं झालं मात्र जर तो डिले जस्टिफाईड असेल तर. म्हणजे ते जर कारणं असतील, म्हणजे जे एम जे अकबरची केस जर आपण म्हटली 20 वर्षापूर्वी, तर तिने काय केलं त्याच्या वेळेला हे पण कुठेतरी बघितलं जातं. आणि तिने केलं होतं, बऱ्याच प्रयत्न केला होता, तिला कोणी ऐकलं नाही आणि मग मी टूमुळे मग तिला बळ आलं आणि ती पुढे आली. हं. पण आता बऱ्याचदा असं पण होऊ शकतं ना गं, की एखाद्या स्त्रीला असं होतंय आणि मग ती नवऱ्याला जाऊन सांगते का? की नाही सांगत, की स्वतःजवळच ठेवते? म्हणजे तुम्हाला सपोर्ट किती आहे, ते महत्त्वाचं आहे का? कारण नवरा म्हणेल, "तूच अशी काहीतरी वागत असशील." तर अशा तुला काही केसेस मिळतात का, की जेव्हा तुमचा नवरा किंवा तुमची फॅमिली दे आर नॉट सपोर्टिंग यू? बऱ्याच वेळेला महिला पहिल्यांदा घरी सांगत पण नाहीत. कारण त्यांना माहिती नसतं काय रिॲक्शन होईल. मग ती घरच्या आईवडिलांची असून दे किंवा नवऱ्याची असून दे, कोणाची असून दे. ते पहिल्यांदा इमिजिएटली सांगतीलच असं नाही. म्हणजे 50% महिला सांगतात, 50% नाहीच सांगत. म्हणजे ते आणि क्लिअरली आम्हाला सांगतात, की आम्ही घरी नाही सांगितलंय. म्हणजे त्यांना अशी भीती वाटते, की आम्ही कुठेतरी विचारू की काय घरच्यांना. आम्ही म्हणतो नाही. आमचा तो पर्व्ह्यूच नाहीये. तू आम्हाला सांगितलंस, आम्ही तुला ऐकणार आहोत. मग का सांगत नाहीत कारण घरच्यांना? त्यांना भीती वाटते, की कसली? 2 गोष्टींची भीती वाटते. एक तर ते सांगतील, "तू हा जॉब सोडून दे. दुसरा बघ." असं सांगतील. "कशाला हे सगळं काही भानगडीत पडू नकोस." कारण एक जनरल मानसिकता तू जर बघितलीस ना, तर आपल्याला लहानपणापासून काय आपण ऐकलंय, की शहाण्या माणसानी कोर्टाची पायरी चढू नये. आठवते तुला, लहानपणापासून आपल्याला सांगितलंय, जेव्हा तुम्ही कंप्लेंट करता ना, तेव्हा ॲक्च्युअली तुम्ही कोर्टाचीच पायरी चढत असता.
आणि त्याच्याकडे फार पॉझिटिव्हली बघितलं जात नाही, कारण एक प्रोसेस आहे ना ज्याला फेस करायला लागतं आपल्याला. त्यामुळे त्याची ते घरचे म्हणतात, नको ना, कशाला उगाच तुला त्रास होईल, तू नको करूस. दुसरी गोष्ट तू म्हणालीस तसं की तिच्यावरच शंका घेतली जाईल की तुझंच काही चुकलं का? कारण हा पण एक आपला कल्चरल आस्पेक्ट आहे ना, की म्हणजे आणि तो पण एक सोशलायझेशन, सामाजिकरणाचा भाग आहे. तू बघ, रस्त्यावरनं चालत असताना जर एखाद्या नुक्कडवरचे मुलांनी जर एखाद्या मुलीवर कमेंट पास केली, तर तिची रिॲक्शन काय, माझी ओढणी बरोबर आहे की नाही, मी व्यवस्थित आहे की नाही, का माझ्याकडे बघताय, माझी म्हणजे चूक आहे. माझीच चूक आहे का काही. सेल्फ डाऊट हा खूप मोठा असतो महिलांवर. महिला पहिल्यांदा विचार करतात की मी काही केलं की ज्याच्यामुळे हे झालंय, ॲम आय रिस्पॉन्सिबल. पण म्हणजे ह्याच्यात असं दिसतंय की पहिली गोष्ट त्या म्हणतात जाऊ दे, कारण सपोर्ट मिळणार नसतो किंवा ते प्रूफ आणि एव्हिडन्स कोण करत बसणार? म्हणजे जी कंप्लेंट करते तीच सफर होताना दिसतीये. पण त्यामुळे पण ह्याच्यात बदल होतोय म्हणजे ते. कसा? म्हणजे आता ना ज्या यंगर विमेन रिपोर्ट मोर, हे दिस इज अ फॅक्ट. कारण त्या जास्त अवेअर आहेत आणि त्यांना कळतंय की ही माझी चूक नाही आहे आणि वाय इट शुड इम्पॅक्ट माय करिअर. कारण बघ, आजकाल मुली जास्त शिकलेल्या आहेत, त्यांचे करिअर च्या बद्दलच्या कल्पना पण खूप क्लिअर आहेत त्यांच्या मनात, त्यांना कसं पुढे जायचं ह्याच्या. त्यामुळे त्या एवढ्या म्हणजे असर्टिव्हली ह्या गोष्टी पुढे न्यायला बघतायत. आणि धाडस आहे त्यांच्यात. धाडस आहे त्यांचं आणि आता त्यांना घरचा सपोर्ट पण जास्त चांगल्या पद्धतीने मिळायला लागलेला आहे पूर्वीपेक्षा. किंवा त्यांना हा जॉब सोडला तर दुसरा मिळेल मला, मी का सहन करायचं? मी सहन का करायचं. आणि म्हणजे ऑर्गनायझेशन्स पण प्रोॲक्टिव्ह झालेल्या आहेत, कारण कायदा आलाय, कंप्लायन्स झालाय, हा रिपोर्टिंग आहे या सगळ्याचं. म्हणजे आजकाल अशा कंपन्या आहेत ज्या सेबीबीबीला सांगतात क्लिअरली की आमच्याकडे मागच्या वर्षी एवढ्या केसेस आल्या आहेत, आणि ते प्राऊडली से दिस. वाय? कारण ते म्हणतात आमच्या सिस्टीम्स इन प्लेस आहेत. पण झिरो टॉलरन्स असतो का? मोस्ट ऑफ द टाइम्स बिग कंपनीज ॲटलिस्ट बिग हॅव. कंपनीज. आपण काय ना, सगळ्या महिला बिग कंपनीजमध्ये नाही ना काम करत. आपल्याकडे इतक्या छोट्या छोट्या कंपन्या आहेत जिथे हे अजूनही खूप असुरक्षितता आहे या बाबतीतली. आणि तू मगाशी मेन्शन केलंस ना, की हा जो एक असंघटित असं जे क्षेत्र आहे, मग त्यांनी कोणाकडे दाद मागायची? मी तुला म्हटलं तसं ही जी लोकल कमिटी प्रत्येक जिल्ह्याच्या पातळीवर केलेली आहे, ह्या लोकल कमिटीकडे त्यांनी जाणं अपेक्षित आहे. आज जर महाराष्ट्र हे आपलं जे राज्य आहे ना, बरंच प्रोॲक्टिव्ह आहे ह्या कायद्याच्या संदर्भामध्ये. आपल्याकडे आहेत लोकल कमिटीज, डिस्ट्रिक्ट लेवलला आहेत, काही खूप चांगल्या फंक्शनिंग आहेत, काही एवढ्या बऱ्यापैकी असतील, पण आहेत बऱ्यापैकी. आणि तिथे जाऊन नक्कीच आपण प्रयत्न करू शकतो. नाहीतर महिलांना जे अनेक ऑप्शन्स आहेत ना, त्याच्यात मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं FIR करू शकतो. आपलं जे म्हणजे महिला आयोग आहे, महाराष्ट्र महिला आयोग, त्यांच्याकडे पण जाऊ शकतो. कंपनी जर असेल तर ते एक शी बॉक्स नावाचं ऑनलाईन पोर्टल केलेलं आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने. त्याच्यावर डायरेक्टली कंप्लेंट तुम्ही टाकू शकता. मग तिकडनं कंपनीला सांगितलं जातं की तुम्ही ही कंप्लेंट करा, म्हणजे बघा याच्याकडे. म्हणजे महिलांच्या पुढे काही ऑप्शन्स आहेत आता. पण आता ना, म्हणजे असं मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीनी, प्रत्येक मुलीनी हे कुठेतरी अनुभवलंय, की बसमधनं जाताना किंवा जेंट्सच्या डब्यात चढली तर कंपार्टमेंटमध्ये किंवा रस्त्यावरनं जाताना सुद्धा कोणी फॉलो करतं, चुकीचे हावभाव करतं. तर अशा वेळेला अ, आपण काय म्हणतो, जाऊ दे, कोणतरी रस्त्यावरचं असेल कोणीतरी. तर अशा वेळेला कायद्याने आपल्याला संरक्षण आहे का? तर आत्तापर्यंत आपण कामाच्या ठिकाणचं बोलत होतो, पण तू आत्ता जे म्हणतेस ना, दिस इज मोर ऑफ स्ट्रीट सेक्शुअल स्ट्रीट हॅरसमेंट. सेक्शुअल हॅरॅसमेंट. बरोबर. आता हे जे रस्त्यावर किंवा पब्लिक स्पेसेसमध्ये जे होणारी सेक्शुअल हॅरसमेंट आहे, ही पण कायद्याने ॲक्नॉलेज होती. म्हणजे ह्याच्यात पोलिसांकडे तुम्ही जाऊ शकता ह्याच्यासाठी, आणि त्यांना त्या दृष्टीने त्याचा कॉग्निझन्स घेणं हे त्यांच्याकडनं अपेक्षित आहे. बरोबर. पण हे खूप मोठ्या प्रमाणात होतं जे रिपोर्ट होत नाही. कारण तू जसं म्हणालीस तसं ना, की मी रस्त्यावरनं जाते, कोणीतरी माझ्याबरोबर काय केलं, मी म्हणते जाऊन दे, मी ह्या रस्त्याने जाणार नाही, मी दुसरा दुसऱ्या रस्ता रस्त्याने घेते. जाईन. बरोबर आहे. बरोबर. हे खूप कॉमन आहे, कारण ते पुढे कोण करणार.
असा भाग येतो. हां आणि तो माणूस सायकॉलॉजिकली इम्बॅलन्स किंवा व्हॉटएव्हर जे काय हां, जे असेल त्याला कारण पकडून असेल. कोण बरोबर. नेणार पोलिसमध्ये? बरं उद्या नेलं, हो, त्याला रात्रभर लॉकअपमध्ये ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी सोडून देणार सोडून देणार. आणि ही कंटिन्यूज टू डू दॅट. ॲब्सोल्युटली. तर आता ह्याच्याकडे बघण्याचं ना एक वेगळं दृष्टिकोन आता झालाय, की लोकं म्हणतात, की समजा एक मला दिसतंय, की ह्या मुलीला हा माणूस त्रास देतोय. तर मी पण माझी पण बायस्टँडर म्हणून एक भूमिका आहे. तर बरंच आजकाल जगभरामध्ये ना हे बायस्टँडरचा एक रोल जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मला वाटतं बऱ्याच जणांनी म्हणजे आपण सगळ्यांनी ना टीव्हीवरची एक अशी हे बघितली असेल बेल बजाव. म्हणजे आपल्याला शेजारच्या घरात काहीतरी मारामारी चालली आहे, अब्यूज चालला आहे, हे कळतंय. मी काही करायचं नाही, मी जाऊन नुसतीच बेल वाजली ना तरी ते थांबतं तेवढ्या वेळापुरतं. तर कधी-कधी हा थांबवणं ना हा खूप महत्त्वाचा भाग असतो ह्या म्हणजे आता समजा ती बाईला तो माणूस त्रास देतोय. बायस्टँडर नुसतं एकटं बघितलं ना 5 मिनिटं तरी त्या माणसाला वाटतं, अरे कोणीतरी बघतंय माझ्याकडे. दॅट ऑल्सो स्टॉप्स दॅट बिहेवियर. म्हणून कुठेतरी मला वाटतं अशा पद्धतीने हे करायला पाहिजे आणि ह्याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या संस्था काम करत आहेत. स्ट्रीट म्हणजे सेक्शुअल हॅरसमेंटसाठी पब्लिक स्पेसेसमध्ये. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर मुंबईचा जर मी विचार केला तर बेस्ट ही जी आपली बसची हे आहे, खूप मोठ्या प्रमाणात महिला ह्याच्यावरनं प्रवास हो. करतात, बरोबर? तर बेस्ट आणि अक्षरा नावाची एक संस्था आहे. ह्या दोघांनी एकत्रित येऊन ह्याविषयी खूप बरंच काम केलेलं आहे. त्यांच्या कंडक्टर्स आणि ड्रायव्हर्सना त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे, की असं जर झालं, कारण बसमध्ये किती प्रकारे होतं, बरोबर? गर्दी जिथे-जिथे गर्दी आहे. ते सगळं एस-टी महामंडळाबरोबर हे काम चाललेलं आहे. माहितीसाठी सांगते, अगदी घरामध्ये असेल, कुठेही असेल. आज मुंबईमध्ये 103 ही जी हेल्पलाईन आहे, ह्या हेल्पलाईनमध्ये जर आपण फोन केला तर रिस्पॉन्स टाईम 10 ते 15 मिनिटं आहे. हो. द काय स्क्वॅड 103. 103 फक्त सेक्शुअल हॅरॅसमेंटसाठी. हो, म्हणजे कुठल्याही महिन्यानी कुठल्याही वेळेला तिला जर असुरक्षित वाटलं, तिने जर 103ला फोन केला, समजा ती रस्त्यात आहे कुठे किंवा कुठे बसमध्ये, कुठे जिथे असेल, तिने जरी फोन केला त्या ठिकाणी पोलीस येण्याचं निर्भया स्क्वॉड 103 विल कम विथ हे आणि 10 ते 15 मिनिटाचा रिस्पॉन्स टाईम आहे. आणि हे खूप कमी जणांना माहिती आहे ह्या बाबतीत. त्याच्याविषयी जनजागृती व्हायला हवी. ती अजून व्हायला पाहिजे आणि हे खूप कन्सिस्टंटली बघितलंय की लोक करतात आणि आहे. आणि इनफॅक्ट हे जे निर्भया स्क्वॅड मी म्हटलं, प्रत्येक पोलीस स्टेशनला अटॅच्ड आहे. बरं. आणि रिस्पॉन्डंट्स महिला पोलीस असतात. येस. त्यामुळे ही माहिती लोकांपर्यंत आणि अशा प्रकारे हे स्ट्रीट सेक्शुअल हॅरसमेंट तरी नक्की आपल्याला हे करतायत. म्हणजे ट्रेन्स, बसेस, आता मेट्रोमध्ये प्रवास करतात लोक, एस-टीनी प्रवास करतात. ह्या सगळ्या गोष्टी ॲटलिस्ट ह्या जागा तरी नक्कीच कव्हर होत आहेत. मला वाटतं एक रिॲक्शन पहिली अशी भीती. भीती वाटते आणि आपल्यालाच असं अ, अ, अंग चोरून आपण लगेच असे बसतो, करतो. म्हणजे आपली रिॲक्शनच पहिले बदलायला हवी प्रत्येक स्त्रीनी. पहिले आपली रिॲक्शन बदलायची आणि मग आपण बाहेर जे करायचं असेल ते करायचं, नाही का? तर आता अजून एक असा विषय आहे म्हणजे जो सध्या मला वाटतं दिसतोय आपल्याला, तो म्हणजे 18 वर्षाखालची जी अल्पवयीन मुलं आहेत, म्हणजे मुलं किंवा मुली ज्या आहेत, तर त्यांच्यावर पण एक लैंगिक छळ होताना दिसतो ना, म्हणजे केवळ रिमांड होम्स किंवा अनाथाश्रम नाही, तर चांगल्या हो. घरात सुद्धा होतं का? अगदी, अगदी. म्हणजे हा एक खूप संवेदनाशील विषय आहे आणि त्याचे केसेस खूप आहेत, पण त्या रिपोर्टच अर्ध्या होत नाहीत. जे समोर दिसतंय ना, ते टिप ऑफ द आईसबर्ग म्हणतो ना आपण, तशातला भाग आहे. जे सगळ्याच व्हायलन्सच्या बाबतीत आहे. जे दिसतंय ते टिप ऑफ द आईसबर्ग आहे. आणि मुलांचा जेव्हा तू विचार करतेस 18 वर्षाच्या खालच्या मुलांचा, तर त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे हा एक कायदा आहे पॉक्सो, जे बऱ्याच वेळेला आपण ऐकलेलं आहे. पॉक्सो. हां, ज्याच्यामध्ये काय म्हटलं की क्रिमिनल ऑफेन्सेस अगेन्स्ट मायनर चिल्ड्रन. म्हणजे बरं. मायनर आहेत ना 18 वर्षाच्या खालचे. आणि हे चिल्ड्रनबद्दल आहे, म्हणजे मुलं आणि मुली दोघांचाही समावेश आहे याच्यामध्ये. म्हणजे आत्ता आधीचा कायदा फक्त महिलांसाठी मी म्हणत होते, पण इथे तसं नाही आहे. इथे मुलं आणि मुली हे दोघांनाही कवर्ड आहे, कारण देर इज इनफ डेटा टू से की मुलांना देखील तितकाच सेक्शुअल हॅरसमेंटला हे करायला लागतं. इनफॅक्ट ऐकून तुला हे वाटेल की जर मी 10 ते 18
ह्या वयोगटातला मुलं आणि मुली यांचा जर विचार केला तर मुलांवर पण तितकेच सेक्शुअल असॉल्ट्स होत आहेत. हो. हो. त्यामुळे हे ऐकून आपल्याला थोडंसं हे वाटेल, पण मुलींच्या बरोबर मुलांवर पण होतात. तेव्हा असं नाही आहे की मुलींच्यावरच होतं आहे. आणि हा जो एज ग्रुप आहे ना, तो खूप वल्नरेबल आहे. आणि आणखीन एक मला नक्की सांगावसं वाटतं की हे अक्रॉस द स्ट्रॅटा आहे. असं नाही आहे की लोअर इकॉनॉमिक स्ट्रॅटाच्याच मुलांना असं काहीतरी फेस करायला लागतं आहे, असं काही नाही आहे. सगळ्या लेवलला त्यांच्या वल्नरेबिलिटीज वेगळ्या वेगळ्या आहेत. बरोबर. म्हणजे अगदी हाय राईज बिल्डिंगमधले एखादा मुलगा असतो जे मेड्सच्या बरोबर राहतात किंवा सर्वंट्सच्या बरोबर राहणारी मुलं असून देत किंवा एखाद्या माझ्या स्लममध्ये राहणारं मूल किंवा मुलगी असेल, सगळ्यांनाच हे फेस करण्याची शक्यता असू शकते. म्हणजे असं काही नाही की ह्याच स्तरातल्या लोकांना असा त्रास होतो, असं नाही आहे. पण ह्या प्रकारच्या केसेस बऱ्याच आहेत. रिपोर्टिंग अजिबात कमी आहे त्याच्या बाबतीत. पण हा कायदा बरंच याच्याबद्दल आता चर्चेतही आपण वाचत पण असतो. रेग्युलर एखादी तरी केस आपण पण ते मी तर म्हणते टिप ऑफ द आईसबर्गचं सुद्धा ते टिप असू शकेल. अगदी, अगदी, अगदी. पण सगळ्यात जास्त ही मुलं घाबरतात आपल्या आई-वडिलांना सांगायला. आणि ना त्यांचे जे एक्सपिरियन्सेस असतात, म्हणजे आता उदाहरण द्यायला झालं तर मुलं ट्युशन्सना जातात. बरोबर. किती लोकांच्या बरोबर त्यांचे इंटरॅक्शन्स होते, त्यांच्याबरोबर त्यांची व्हल्नरेबिलिटी असू शकते. आणि हा डेटा आहे की चाइल्ड सेक्शुअल अब्यूजचे जे ऑफेंडर्स आहेत ना, हे नोन लोकं असतात. म्हणजे त्या मुलीला माहिती असलेल्या व्यक्तीच्या बरोबरच हे झालेलं असतं. कारण दे फील सेफ. एक्झॅक्टली. तोपर्यंत ते इंटरॅक्शनच होत नाही ना, जर ओळखीचं नसेल तर किंवा असं. त्यामुळे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे जो आपण कायम लक्षात ठेवला पाहिजे. त्यामुळे म्हणजे आम्ही कामाच्या ठिकाणचा जेव्हा मी विचार करते ना, ते तुला मगाशीच म्हटलं शाळा, कॉलेजेस हे सगळे ह्याच्यात ही मायनर मुलं आहेत ना माझ्याकडे. जेव्हा मी शाळेचा विचार करते तेव्हा 18 वर्षाच्या खालची 16 वर्षापर्यंतची मुलं शाळेत असतात. मी ज्युनियर कॉलेजचा विचार केला तर ती 16 ते 18 मधली असतात. त्यामुळे कामाच्या ठिकाणी असे ओव्हरलॅपिंग पण हा कायदा आहे. पॉक्सो आणि पॉश ॲक्ट हे दोन्ही ओव्हरलॅप होतात इथे. आणि LGBTQ पण या कायद्याअंतर्गत येतं का? त्यांना पण राईट्स आहेत का? आहेत ना. म्हणजे आपल्याकडे कसं झालं आहे की जेव्हा विमेन टू विमेन सेक्शुअल हॅरसमेंट ॲड्रेस करतो, असं मी तुला मगाशी सांगितलं. याचा अर्थच त्यांनी तो भाग ॲड्रेस केलेलाच आहे ना. म्हणजे त्यामुळे ते कव्हर झालेलंच आहे. तसंही आपण जर विचार केला तर आपल्याकडे सध्या जर मी मेल आहे का फिमेल आहे असं आपण एखाद्या फॉर्ममध्ये लिहितो, त्याच्यात थर्ड जेंडर ऑलरेडी ॲड झालेलं आहे. बरोबर. त्यामुळे ऑलरेडी ह्या गोष्टी ॲक्नॉलेज झालेल्या आहेत, त्या येत आहेत. त्यामुळे हे अशा प्रकारचे कंप्लेंट्स ऑफिशियली पण यायला लागलेल्या आहेत आता. आता म्हणजे ही परिस्थिती म्हणजे खूपच गंभीर वाटतेय मला, नाही का? पण एक शेवटचा मला असा प्रश्न विचारायचा आहे, कारण आय नो की तू सायकॉलॉजी काउन्सिलर आहेस, तू MSW केलंयस, म्हणजे तुझा एक सोशल पण एक अभ्यास आहे, सामाजिक परिस्थितीचा. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी एक आपलं कल्चर बदलतंय किंवा ची जी परिस्थिती आहे, ती कुठेतरी बदलते. कारण आपण फक्त काय डिस्कस केलं, की ज्याच्यावर होतंय ते. पण करणारा आहे, त्याचं पण एक काहीतरी काउन्सिलिंग व्हायला हवं. तर तुम्ही काउन्सिलिंग करता का? म्हणजे जो करतो त्याचं पण, जो होतोय तो तर बिचारा ही इज ऑलरेडी सफरिंग. बरोबर. तर नाही, इट्स अ गुड ही पण क्वेश्चन. एक जागृती व्हायला हवी ना, की तुम्हाला अगदी. असं होत असेल, तर तुम्ही काय करावं? ते आणि मला पहिल्यांदा हे पण सांगायचं की जे कामाच्या ठिकाणचं तर मी आणखीन एक गोष्ट नक्की सांगू शकते की कायद्याचा उद्देश काय आहे? सुरक्षित कामाचं ठिकाण करा. कुणाला पनिशमेंट करणं हा कायद्याचा उद्देश नाही आहे. बिहेवियर चेंज हा कायद्याचा उद्देश आहे. म्हणजे वागणुकीत बदल व्हावा ह्या उद्देशाने आपण काम करायला पाहिजे असं कायदा म्हणतोय. तर मग त्याच्यामुळे काउन्सिलिंग हा देखील एक त्याच्या शिक्षेचा भाग दिलेला आहे. कायद्यानेच सांगितले की तुम्ही काउन्सिलिंग करा. मग ते दोघांचंही असू शकतं, एकाचं असू शकतं.
जे काही घडलेलं आहे त्याचा परिणाम दोघांवरही होत असतो. म्हणजे असं मी म्हणत नाही फक्त कंप्लेनंटवर होतो, रिस्पॉन्डंटवर पण होतो. कारण त्याच्यावर जर शिक्षा झाली, त्याला एखाद्या कामावरनं काढून टाकलं, तर त्याच्यावर पण परिणाम होतो. तेव्हा दोघांनाही त्याची गरज आहे. आणि म्हणजे शेवटी काय आपल्याला अपेक्षित आहे, तर वागणुकीमध्ये बदल. आणि तुझा जो प्रश्न आहे, की हे जे सगळं घडतंय किंवा जास्त रिपोर्टिंग होते, अशा प्रकारच्या केसेस का जास्त येतात? तर एक तर आज असं नाही मी म्हणत आहे, की हे खूप वाढलं एकदम सडनली. असं मी म्हणू शकते, की आता रिपोर्टिंग जास्त होतंय. हे होतं ऑलरेडी. ते आता रिपोर्ट होते. हा एक भाग झाला. पण सामाजिक बदल नक्कीच आहे. म्हणजे बाकी काही नाही. मी फक्त जरी कामाचं ठिकाण याच्यावर जरी माझं बोलणं रिस्ट्रिक्ट ठेवलं ना, तरी आज कामाचं ठिकाण खूप बदललंय. आणि जेव्हा मी बदललंय म्हणते ना, तेव्हा त्याच्यातली लोकं बदलली आहेत. आणि ती जी येणारी नवीन लोकं आहेत, देर इज अ जनरेशनल शिफ्ट देअर. हो. त्यामुळे बघण्याचे दृष्टिकोन बदलले आहेत. सामाजिकरण लोकांचं वेगळं होतंय. लोकं म्हणजे आज भारताचा जर मी विचार केला ना, आपल्याकडे एवढी रिजनल डायव्हर्सिटी आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं झारखंडमध्ये झालेलं सामाजिकरण आणि चेन्नईमध्ये झालेल्या एखाद्या व्यक्तीचं सामाजिकरण याच्यात खूप फरक आहे. आणि ही दोघेही लोकं जेव्हा एका कामाच्या ठिकाणी येतात, कारण लोकं आज कुठेही जाऊन काम करतात, तर मग ते एकमेकांच्याकडे कसं इंटरॅक्शन्स होतात, हा सगळा भाग खूप वाढत चालला आहे. आजकाल आपण ग्लोबल विलेजमध्ये आहोत असं सांगतो, त्यामुळे इंटरनॅशनल डायव्हर्सिटी झाली आहे. एक्सपॅट्स येतात. अगं माझ्याकडे असे खूप केसेस येतात. म्हणजे लोकांना वाटतं, की बाहेरच्या देशातनं एखादी मुलगी आली आहे ना इथे, एक समजा इंटर्न म्हणून आली आहे किंवा काही असेल, तिला सगळं चालेल. कारण बाहेरच्या देशामधल्या मुली ह्यांच्याकडे आपल्या लोकं कशी बघतात, तर त्यांना काहीतरी वेगळे विचार आहेत त्यांच्याबद्दलचे, पर्टिक्युलरली वागणुकीबद्दलचे. हे जे सगळं आहे ना, हा कुठेतरी सामाजिकरणाचा भाग आहे. कल्चरल चेंज शिफ्ट जे काही होतंय, सगळ्यामुळे खूप आज वेगळ्या पद्धतीने कामाचं ठिकाण इम्पॅक्ट होतंय. म्हणजे आपल्याला हा आता माइंडसेट पण बदलायला हवा. त्याचबरोबर जी कंपनी आहे, त्यांनी पण एक रेग्युलर वर्कशॉप्स घेऊन ट्रेनिंग्ज द्यायला हवी, की कसं वागलं पाहिजे. सो एक ऑफिस कल्चर हो. हे एक त्यांच्या एचआरचा भाग असू शकतो नाही का? अगदी. आणि तो कायद्याने पण ते कंप्लायन्स केलेला आहे. कायद्याचा फोकस प्रिव्हेन्शनमध्ये प्रतिबंध करा. अगदी स्पष्ट सांगितलंय कायद्याने. इनफॅक्ट त्याच्यासाठी त्यांना मॅन्डेटरीली ही ट्रेनिंग्ज घेणं गरजेचं आहे. हं. हे सतत घ्यायची आहेत. असं नाही की मी ह्या वर्षी घेतलं आता पुढे काही नाही करायचं. दरवर्षी सतत हे तुम्ही करत राहायला पाहिजे आणि लोकांना हा भाग सांगितला पाहिजे. म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की हे करायचं नाही आपल्याला कामाच्या ठिकाणी. त्यामुळे अशा पद्धतीने प्रतिबंधात्मक कामावर पण बराच फोकस आहे. म्हणजे बदलतीये परिस्थिती सकारात्मक होतीये. जी काय होतीये ती थोडा रिपोर्टिंग फरक होते. आहेच. थोडा-थोडा फरक आणि काळानुरूप परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, कायदे खूप इव्हॉल्व होतायत. एक्झॅक्ट. त्यामुळे जे होतंय ते चांगलंच आहे. तर खूप छान मला माहिती मिळाली. मला हे बरंच काही माहिती नव्हतं. म्हणजे गेल्या 5 वर्षात खूप काही सुधारणा घडून आलेल्या आहेत. महाराष्ट्र गव्हर्नमेंट पण त्यासाठी काम करतंय आणि तू आलीस आणि खरंच मला खूप छान वाटलं. म्हणजे ऑफकोर्स तुला भेटल्यामुळे तर छान वाटलंच. पण नक्की हे काय तुझं कार्य आहे आणि त्याचा आवाका केवढा मोठा आहे आणि त्यामुळे समाजामध्ये कसे बदल होणार आहेत आणि महिला कशा सुरक्षित. अगदी. हे तू जे सांगितलंस त्याच्याबद्दल तुझं खूप खूप आभार. थँक यू सो मच. थँक यू. सर्व काही मध्ये तू आल्याबद्दल थँक्स अ लॉट थँक आणि यू. मला मला पण खूप मजा तुझ्याशी आली. गप्पा मारायला खूप छान आणि वाटलं. विषयाच्या गप्पा मारायला जास्त मजा आली. अगदी. इतर वेळेला आपल्याला ते होतच नाहीत ना नाहीतर. पण छान वाटलं, मस्त वाटलं. थँक यू. थँक तर दर्शक आज आपण स्नेहा खांडेकर यांनी आपल्याला इतकं सुंदर माहिती दिली. तुम्हाला सुद्धा हा एपिसोड नक्की आवडला असेल कारण ह्याचा खरंच आपल्या आयुष्यात उपयोग होणार आहे. तुम्हाला या विषयावर मला खात्री आहे खूप काही क्वेरीज असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारे जर तुम्ही अशा एखाद्या गोष्टीला सामोरे गेला असाल तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. स्नेहा स्वतः तुम्हाला त्याबद्दल काउन्सिलिंग करेल किंवा तुम्हाला त्याबद्दल अजून माहिती असेल तर ती नक्कीच देईल. हा एपिसोड नक्की सगळ्यांबरोबर शेअर करा कारण अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या महिला कामावर जात आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचणं माझ्या दृष्टीने
खूप खूप महत्त्वाचं आहे. तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मग पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.